आपण आता खरोखरचाच किल्ला बनवतोय. तुला छोटा किल्ला काय करायचा आहे? काजल काजल खा. सुकी पण चांगली आहे. खा आंबट. डोक्यात पदर घेऊन. काजल अशी बघ इकडे. शुभ दिवाळी, हॅपी दिवाळी, आयुष्यमान. नमस्ते. नमस्ते. आम्ही आता चाललोय गिफ्ट वाटायला आपल्या माणसांना. तर आता तुम्ही बघा आम्ही कुठे कुठे जातो ते. आता आपण आधी गिफ्ट ठेवूया गाडीमध्ये. हे बघा सगळे गिफ्ट घेतलेत आणि इकडे पण आहे गिफ्ट. हे सर्व गिफ्ट पहिले वाटायचे आहेत ना. हो हो. तर हे पहिले काढून ठेव सर्व, कारण मग पटापट मग तिकडे घाई नाही होणार आणि सर्वांना व्यवस्थित बाजूला ठेव. जसे जसे सर्वांचे पटकन हातात येतील ना द्यायला. ते मी जे काढून ठेवले आहेत ना ते लांबचे गिफ्ट्स आहेत, ते जवळचे गिफ्ट्स नाहीत. सर्व आपल्या नावाप्रमाणे सर्वांचे काढून ठेव, म्हणजे मिस नको व्हायला. कारण काय झालं होतं लास्टला काजल, लास्ट टाइम बघ आपल्या रुणाली ताईचं गिफ्ट आपलं राहिलं होतं. ते आपण लँटन वाटले होते ना छोटे छोटे, तर त्यांना दिला ते आमच्याच पिशवीत राहिलं ते सर्व. काय सर्व काढून ठेव जसं जसं सर्वांचं. आणि एकेकांना अजून काय काय एक्स्ट्रा पण दिले ना आपण. ह्याच्यात ठेव, ते लांबचं आहे ना. नाही हे जवळचं, ते लांबचं उलट. ते राहिलं पुढे. हा, तर अशा प्रकारे सर्व काढलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला नावाप्रमाणे द्यायचं सर्व, एक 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 सेक्शन. ते गिफ्ट असतो, ते छोटा असू दे नाही तर मोठा असू दे. हा, किती पण असू दे. देणाऱ्याचं मन मोठा पाहिजे. आणि सर्वांना देणं, मोजून देणं म्हणजे पण मोठी गोष्ट आहे सर्वांना. कारण मिस नको व्हायला कोणीच कोणाला राग. इव्हन एक असे आहे जे अगोदर काम करत होते त्यांना पण आम्ही आठवणीने देतोय. चला जाऊया. आता मी गाडीवरून गिफ्ट वाटायला चाललोय माणसाला गावात. मम्मीने काय चालू केला कॅमेरा स्वतःहून? हा, मला येतो. आज मी गावात चालले फिरायला, गिफ्ट वाटायला दिवाळीचं स्पेशल. आता प्रत्येकांच्या घरी ना एक एक त्यांचं आहे, तर त्याच्यात काढून घे. व्यवस्थित काढा सर्व त्यांचं सर्वांचं. यांचे 3 आयटम असतील ना, आणि हे पण आहे ना एक, आणि ते 2 आहेत त्यांच्याकडे. आणि ते दोन हे घे, केक घे. म्हणून मी बाहेर ठेवलेलं, मला वाटतं ना तर आपण विसरायचो. बरोबर, बंद कर. किल्ला बनवला त्यांनी. कोणता किल्ला? सिंधुदुर्ग किल्ला. रत्नदुर्ग किल्ला. चला छान बनवलाय. मावळे पण मस्त आहेत. रात्री आला असता लाईट लावला असता, आता ते दिसणार नाही. नाही, उलट दिवसातच छान वाटतंय ते. छान वाटतंय. मावळे लावला नाही, लाइटिंग नाही त्याची लावलं. बसा. हे तुम्ही दोघं या इकडे. तू ये. तुझ्या दोघात त्यांना एक दे, तुला एक दे. मम्मी खूप घर कव्हर करायचे. पहिले तू ताईना गिफ्ट दे. हाय ते आणले दिवाळी गिफ्ट. घर बघा, घर एकदम छान आहे. हे का आणलात? फराळ मी खाणार, पण एवढं नाही खाणार, थोडं खाणार. हे बघा, हे तुम्हाला हॅपी दिवाळी. आमच्याकडे काम करण्यासाठी थँक्यू. घरी बनवायचंच आहे जेवण. हो, चपात्या बनवून आणले तशी मी. आपलं पहिलं एक घर झालं, आता दुसरं तिसरं. बाय बाय. आता तुम्हाला दाखवतो बघा. आता ही गाडी आता चालू केली ना, आता दुसरं घर किती जवळ आहे बघा. म्हणजे आम्ही काय केलं होतं तुम्हाला लिटरली सांगतो. मी आणि मम्मी ऍक्टिवावर बसून, कामाला कोण बाई आहे का, कामाला कोण बाई आहे का, घरात आलो होतो आपण. म्हणजे लिटरली आम्ही सांगतो काय, प्रत्येकाच्या घरी आम्ही कामाला कोण बाई आहे का, कामाला कोण बाई असं विचारत दुपारचे आम्ही शोधायला आलेलो माणसं या टायमिंगला. घरात आलो होतो. नंतर मग दुसऱ्या दिवशी मी आत्तेला घेऊन आलो, बबी आत्ते ना आपली, त्यांना घेऊन आलो.
कारण एकटा मुलगा नाही फिरू शकत मी असं लेडीज विचारत हॉर्न मार बघ आहे का तू तिथेच थांबले तू. रुणाली आहे तिकडे गेली आहे. हा चालेल चालेल. बघितलं हा सेकंड घर आणि तिसरा घर पण इकडे जवळ आहे सर्व. हे बघ इकडे पण किल्ला आहे. इकडे पण किल्ला बनवलाय, मस्त बनवलाय ना. म्हणजे तुम्हाला एवढं दाखवलं की हे आम्ही सर्व गावातल्यात शोधलं का तर त्यांना आपल्या घरी काम करणारे लांबून नाही आले पाहिजे, म्हणजे ते दमले नाही पाहिजे. बरोबर. लांबून येऊन दमले तर आपल्या घरी काम कसं करणार. कसं करणार. आणि माझा अजून एक होतं की आपला जर बिझनेस गावी आहे तर गावातल्याच लोकांना काम मिळू दे. होय. हा बॅग घ्यायची आहे आणि आता एकत्र दोघांच्या घ्यायचे आहेत आपल्याला. त्या नाव लिहिले आहेत ना आपण. ते 2 आणि 2 पाकिटं आणि इकडे नाही ना हे. नाही हे परिसर कसा वाटतो. मस्त वाटतं गाव. हे कोणाचं. खाली उतर. आमच्याकडे काम करण्यासाठी आल्याबद्दल धन्यवाद. असे काम करायला या नेहमी. थँक्यू आमच्यासाठी काम करण्यासाठी. हॅपी दिवाळी. चल घरी ये. तर आता चल घरी ये घरी. हा चला आलो. हा हे बघा फराळ आम्हाला परत आलेला फराळ थोडा म्हणून आम्ही सर्वीकडे थोडा फराळ खातोय. कोणी बनवला काकी हे. जरा मी ये जवळ बस ये. हे बघा हे काय आहे कोकम ना. मी आलाच परवा नदीवर चेकताना. मम्मी एक हातात घे कोकम. एक घे तू हातात. आणि टेस्ट नाही तुला आंबट नाही खायचं आहे ना. जर चांगले आहेत. काजल खा. सुकी पण चांगली आहे. खा आंबट. थोडंसं हे करू ना एवढं आंबट लागलं मस्त. चांगले आहेत. बघा आम्ही बघा गावातले जे एकदम चांगले बनवतात ना त्यांच्याकडनंच आम्ही घेतो बघा. ओके 4 किलो ना. बांधा काकी. चला इथे आपलं कोकम शॉपिंग पण झाली बरोबर. होय 4 किलो कोकमा घेतलेत बघा आम्ही. आणि गावातल्याकडनं का घेतली कारण ते चांगले बनवतात. चांगले बनवतात. नाही तर दुसरीकडे प्रॉब्लेम काय होतो सांग मम्मी. असली कोकम नाही दुसरीकडे प्रॉब्लेम काय होतो सांग मला. काढून घेतात, रस काढतात, आगळ काढतात म्हणजे आणि मध्ये सालं विकतात. फक्त सालं विकतात ते बरोबर. चला हे बघा आमच्या या इकडे झालं काम. गाडी पुढे लावलेली बघा आमची. आम्हाला इन्व्हिटेशन आली आहे. काकी उद्या मटण वडे बनवणार आहे. येऊ पण आम्ही. भरोसा नाही. काकी ठेवायच्यात. हा पाठी टाका. पहिली कोकमा दिली असते तर लोक बोले कोकमा पण वाटतंय की काय. चला काकी. थँक्यू. असंच आमच्याकडे कोलंबी बनवायला येत राहा. कोलंबी काकी छान बनवतात. हा नाही माकुल बरोबर ना काय. माकुल सर्व चांगलं पण बनवतात. चांगल्या बनवतात. सर्व जेवण चांगलं पण बनवतात. चांगला बनवतात. सगळं चांगला बनवतात म्हणून आमच्याकडे येतात. बसली तुम्ही. बसली. चला बाय. आता बघा आम्ही आजी आत्याच्या इकडे आलो. आता आजी आत्याकडे जाणार मग परत दुसरे कुठे जाणार सर्व दाखवणार आम्ही. आणि त्यांचं gift सर्व. सारवलेलं वाटतं आज. शेण होता. हॅपी दिवाळी इंग्लिश मध्ये. दीपावली शुभ दीपावली हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी शुभ दिवाळी हॅपी दिवाळी आयुष्यमान भरपूर या. हा शुभ दीपावली शुभ दीपावली आयुष्यमान भरपूर. भेटा हॅपी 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 दिवाळी हॅपी दिवाळी. दम लागला आजीला हॅपी हॅपी करत. आजीला हॅपी अरे बाय दिवाळी. बाय. होय, दे माझी आईशी. नाही राहू दे. माझी आई सारखी आहे ना.
पण माझ्या आईच्या पाठीमागे आईसारखा चालवला. मग होय. एकच तर घर आहे गावी यायचं आजीचं, हक्काने येऊ शकतो. आई मरोनी मावशी जगो म्हणतात ना, तसं तसं आहे आमचं नातं. सुभाची माझ्या भाचे बहीण गेली, आता मी मावशी आहे. होय. भाच्याची तुझी आजी. आरामात बसा बसा. आजीला आणि आत्याला सर्वात जास्त हॅपी कधी होता जेव्हा आम्ही येतो त्यांच्याकडे. पहिली गोष्ट ते. आणि दुसरी गोष्ट हॅपीनेस आजीला कधी होते माहिती काय? ती आता आपल्या भाच्याला याच्यात बघते. नाही, त्यांच्या घरी देवाला कोणी काय दिलं ना की त्यांना खूप, कारण बरोबर ना आजी? हे घ्या, हे तुमच्या देवाला घ्या, दिवाळी गिफ्ट. दिवाळी गिफ्ट ह्या देवासाठी. हा ते ठेवा साईडला. बरोबर गिफ्ट. दिवाळी धमाका. आजी या, हा ठेवा, ठेवून या ते. म्हणजे म्हणून पहिले मी देवाचं गिफ्ट दिलं. हा, कारण आजी रोज म्हणजे तिचं बाहेर पण गेली ना, तिचा जीव इकडे असतो. माझ्या देवाला पत्ती नाही लागली, माझ्या देवाला हे नाही लागलं. आणि आत्तीचा जीव कुठे असतो? माझ्या प्राण्यांना, माझ्या म्हणजे ह्याला XYZ नाव नाही घेऊ शकत मी, बिटूला, मग मांजर, कॅट, ह्यांना खाणं घालणं, ह्याच्यात त्यांचा जीव अडकलेला असतो. दुसरं म्हणून तर मग ते कुठे जात नाही. हे आमच्या आजीसाठी गिफ्ट, फराल. मान भर आणि हे आमच्या आत्यासाठी गिफ्ट, घे बाबे. सगळं दिवाळी गिफ्ट. बबी आता नाव म्हणजे इकडे तिकडे गिफ्ट नको व्हायला. आता आम्ही खास आजी आता जेवायला बोलवलंय. आता आम्ही जेवून घेतो. वाजले 3:30. 3 वाजले हो मग. सर्वांच्याकडे येत सर्वांच्या घरी गिफ्ट वाटत आलो ना. आजीने पंत्या बघा, नवीन आहे, कलरफुल, हो 2 डझन आहे. मस्त ना या. हो ते पहिले लावतो आम्ही. हातपाय धावा हवेत. मस्त, हे हे मस्त, जुने आहेत सगळे. हे मस्त ना कलर वाले. हा हे नवीन आणलं हो. हे दरवर्षी आणतो नवीन. आणि हे जुने निरंजना. पण हे दरवर्षी ही पंती पहिली पेटवायची. बरोबर. गाई पुंजन होता ना तिथपासून ते म्हणजे सगळ्या शुभ दीपावली येतात आपल्याकडे ना 5 दिवस. बरोबर. त्या हे 12 दिवस आम्ही हे करतो. आणि आपल्याला आजी आत्याकडून गिफ्ट म्हणजे ह्यांचं जेवण. ते आमचं लंच इकडे होतंय बघा तिघांचं, आणि ते पण पोटभर. ऐकलंच काय? हा बोला. हे बघ आजीची आता तब्येत बरी नसते ना, सारखी सारखी. हा, मला उठास होत नाही ना. कंबर पकडते आजीची खूप दिवसापासून. आणि आता बोललो आजी गाडीत बस, आपण डॉक्टरकडे कितींदा बोललो, नाही येते डॉक्टरकडे. नाही जाऊया. हे बघ आणलं. कधी जाऊया? किती महिने झाले? हे बघ परवा आणल्या ना वरून. हे मला वर उठता येत नाही. काय आणलं? हो. चला इथे काय बनवलं आज जेवणासाठी? बटाटा, चपाती, कारली फ्राय, आणि तिकडे काय? भेंडी भाजी भेंडी आणि मटणाचा रस्सा. नाही, आज व्हेज जेवण आहे. आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे. आज व्हेज आहे, व्हेज. आज व्हेज खायचा दिवस आहे ना. बरं, हे पण आहे. काजल, एका मच्छीच्या प्रकारचे 3-4 मच्छीचे प्रकार कोण बनवतं? हा, तुम्ही एक प्रकार दिलात ना, एक आणून फक्त असं सुकं, कालवण आणि हे मच्छी फ्राय. हा, म्हणजे असे कुपा 3 प्रकार. एक कुपात दिलं तरी 3 प्रकार होतील एका कुप्याचे. आणि इकडे काय बनवलंय? हे कारली फ्राय आणि हे ते भेंडीची भेंडी. भाजी आहे. वा वा वा. चला जेवायला घेऊया आपण. जेवायला मस्त झालं. ही गरम करू नको ना वाटाण्याची. नको ना. आता आम्ही जेवण घेतो आणि जेवण झाल्यावर आम्ही तुमच्याशी बोलतो. दाखव माझा ताट. तो व्हरायटी बघा, व्हेज थाली. ही आमच्या आजी आणि आत्याच्या घरची व्हेज थाली. भात आहे, भात आम्ही नंतर घेणार आहे बघा. या तुम्ही सर्वांनी जेवायला. मसूर डाळीची आमटी आहे. आता ही भाजी कशी बनवली? वाटाण्याची वाटप लावून एकदम परफेक्ट. बरोबर मम्मी? गरम मसाला. अशा प्रकारची वाटाण्याची भाजी अशी पाहिजे असते. वाटाण्याची भाजी म्हणजे ह्याला म्हणतात, हा कॉन्सेप्ट बोरिंग आहे पण टेस्टी एवढी झाली ना मम्मी. वाटाणे असे सहज आवडत नाही कोणाला, आवडत नाही पण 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 अशा प्रकारे बनवली ना तर एकच भाजी बाद झाली जेवणाबरोबर. नको. आणि मला आवडतं म्हणून इकडे बटाटी फ्राय केली आहेत बघा. मम्मीला आवडतं, बराच वेळ झाला. व्यवस्थित आहे. मम्मीला आवडतं म्हणून कारली फ्राय केली आहे आणि 2 भाज्या अजून आहेत. आजी चला बसा जेवायला. ते निरे एकत्र घ्या हे सगळे. आजी पण कशी बरोबर करते. हा, चापून चुपून. नाही हे पाठव नको. निऱ्या ते हे झाले. इथे बघा जेवलो आणि जरा पडलो होतो. आता त्यानंतर आत्याचा फोन आला. आत्या मार्केटला गेली होती म्हणून त्यांच्याकडे पटापट गेलो नाही. आता फोन आला म्हणून आम्ही त्यांच्याकडे चाललो आहे. मम्मीला घेऊन नाही चाललो आहे कारण आमची आत्या राहते डोंगरावरती. एकदम डोंगरावर गेली. रांगोळी पण त्यात एकी तशी. राई तर डोंगरावर. Happy दिवाळी. आता कधीच दाखव. तशी तुझी आस्ते डोंगरावर आहे. अरे वाला आहे रे अजून.
होय ओला आहे. असं वाटलं पाऊस पडला ना काजल इकडे आता. आता शोभा बघा. आता आजी ना कोणाचा पण नाव कोणाला पण चिपकवते. नशीब माझा ना पप्पूच बोलते. बाय बाय आलो आम्ही. मम्मी झोपली आहे. पिशवी ओके. आता बाकी सर्व आतेच आहे. घे गाडी घेऊन ना दादा आपण चालत जाऊया. मस्त झोप लागली होती ना काजल. मला तर झोप लागलेली. मस्त आम्ही जायचं झोपलो होतं ना होतो. एवढं आत्याकडे, फ्रेश वाटलं ना म्हणून झोपून. झोपलो जरा. आणि आता आत्याकडे जायचं पण आत्याचा फोन. आत्या मार्केटला गेले होते. बोललो आलात की फोन करा. चला परत. कसं जाणार मग आपण. हे बघ इकडून जायचं. इकडून नवीन रस्ता आहे. हे बघा कसं जंगल आहे. नवीन रूट आपल्याला आरामात या. कसं काय. ते तसं पण ते हलतच होतं माहिती आहे काय. हो गो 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 गो. आता पाणी आहे नाही म्हणून काय वाटत नाही. सरगुंडी होईल म्हणून. या आता आमच्या आत्याला पण बघा खूप वर्षानंतर महिन्यानंतर बघतोय. हॅपी दिवाळी कर काजल आत्याला. हॅपी दिवाळी. हा आता आम्ही आत्याला गिफ्ट आणले ते घ्या. दिवाळीचे गिफ्ट. आते काय झालं दिसत काय नाही. थोडीफार आजारी बरी सर्वात असे असतात तर त्या म्हणून त्या दिसत नाही. हे कोणाचं. उज्ज्वला त्याचं. हा हे आत्याचं. आणि सेजलचं वेगळं आहे. सेजलचं कुठे. सेजलचं इकडे आहे आहे. सेजलचं वेगळं. सेजल उभी आहे. कॅमेरा सेजलनेच पकडलाय. हा थँक्यू. तुला थँक्यू. हे बघा आत्याच्या घरचं फराळ बघा. आम्ही खाल्लं सर्व. छान झालंय. हे पोहे हे चिवडा बरोबर. चिवडा. हा बेसन लाडू रवा लाडू करंजे चकली आणि शंकरपाळी. ही कसली. ह्याच्यात काय सारण आहे आपलं. रवा खोबरं आणि ह्याच्यात काय साहित्य. ह्याच्यात वेलची साखर आणि बेसनचा आहे तो चणा डाळीचा. थोडी थोडी आहे सर्वांनी घ्या. सर्वांनी थोडं. आज कंदीलमध्ये कसा दुसरा कंदील चमकतोय. होय ना. साडीवाला कंदील चमकतोय बोललो. ही काय दीपावली दीपावली काजल तर दीपावली ठेवला. दीपावली दीपावली. ही मी काय बोललेलो ही पुढे जाऊन आजीच होणार आहे. मग काय नको का कोण खानदानी. 80 हो आधीच ही 80 तर ती 85. 85 आणि सुभांगी किती. हे आजीचा बर्थडे करायचा आहे ना. हो आजीचा बर्थडे येणार आता 1 आठवड्यानी. 1 आठवड्याने आता आजीचा बर्थडे येणार आहे. हो मग काय आजी पाहिजे बिर्याणी काय मग काय मच्छी काहीतरी वार असत तसं. वार आता येतो मग वार बदलून टाकू बर्थडे साठी. तुम्ही केक खाता काय. हा केक खाते खाता ना. पण मच्छीचं नाही. मग कुठे बर्थडे करूया. आमच्या बंगल्यावर का इकडे तुम्ही कसं म्हणता बांधीला बंगला. वालकेश्वरी हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी. मग तिकडे करायचा बर्थडे का इकडे बर्थडे करायचा. कुठे करायचं तुम्हाला बर्थडे. करायचं कुठे करायचं. बाबे काय करायचं बर्थडे. वाढदिवस आजीचा कुठे करायचा. बंगल्यावर करूया. तुम्हाला दोघांना घ्यायला येतो मी मग. हा का बंगल्यावर करूया आपल्या. चला आत्याला भेटलो. मम्मीला नेला नाही कारण तिला चढ आहे बाबा वरती. मम्मीचे पाय दुखतील. इथे या. बाबे फलताय नुसता. सुके जावा चांगला पोट पाणी पिकून दे चांगला होऊन दे. चांगला पोट पाणी पिकू दे तुझा. बघा पोट पाणी पिकला. हो हो असून दे. हो, चांगला काळजी घ्या तुम्ही. हो. घरी या. येऊ आम्ही कधीतरी. कधी येऊ काय आता पण चला येता येतं. कधी येशील? तिला घेऊन जावा. विचारायचं नाही कधी येऊ. यायचं तिला आजीला आजीला पण आजीला आता उचलून आता घेऊन काय जातो देणार आम्ही. काय नाही देणार.
नको काय काय नको बाय बाय. आता तुम्ही काय या फळ बस. तुमच्याकडे जेवण म्हणजे आमचं सर्व काय सर्व काय आहे. पण नाही ग आणि आम्ही जाणून आता मच्छीचं जेवण जेवायला या आम्ही जाणून बुजून जेवायला येतो तुमच्याकडे म्हणजे तेवढं आपल्याला खायला तरी मिळतं आजीच्या हातचं आणि आत्याच्या हातचं. आता तिकडनं एक पुटू मार याचं कंदीलाचं. चला आता बाय बाय सर्वांना बाय बाय. बाय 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 बाय. हा, वहिनी. हम्म. हे तुमचं हे काकीला दिवाळी गिफ्ट. हां थँक्यू दिल्याबद्दल.